रेखाज रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज बटाटे उकडावायचे आहेत, पण ओव्हनमध्ये. तर बटाट्याला चाकूने या पद्धतीने करून घ्यायचे. हेच जर बटाटे कुकरमध्ये जर उकडायचे असले तर कुकर लावा, ते 2-3 शिट्ट्या त्याच्या करून घ्या. त्याच्यानंतर थंड झाल्यानंतर त्याला बराच वेळ जातो आणि घासायलासुद्धा कुकर पडून जातं. म्हणजे एक भांडं जे आहे ते घासण्यासाठी शिल्लकचं होतं. ओव्हनमध्ये जर उकडले तर भांडंही पडत नाही आणि कुकरपेक्षा पण अर्ध्यापेक्षाही कमी वेळामध्ये बटाटे उकडले जातात. तर इथे मायक्रोवेव्ह हायवर ठेवलेला आहे फक्त 5 मिनटं. आणि जेव्हा मायक्रोवेव्ह उघडला जाईल तेव्हा तुम्ही पाहू शकाल की बटाटे कशा पद्धतीने उकडल्या जातात. ते जास्त जर असतील तर थोडासा वेळ जास्त लागेल. 5 मिनटं आता ठेवलेली आहे तर तुम्हाला 7 मिनटं ठेवावे लागतील. 5 मिनटामध्ये आणखी 2 ठेवले असते तरीही चाललं असतं, पण मला कमी उकडायचे होते तर कमीच ठेवले. आणि आता इथे टाईम थोडासा मध्ये कट केला तर 5 मिनटं बरोबर टाईम लागलेला आहे. मायक्रोवेव्ह बंद झालं आणि आता बटाटा कसा उकडलेला आहे तो हे तुमच्या लक्षात येईल. कुकरमध्ये इतक्या चांगल्या पद्धतीने उकडल्यासुद्धा जात नाही, त्याच्यामध्ये पाणी जातं. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की कशा पद्धतीने आपला बटाटा झालेला आहे तयार. याचे साल काढून घेतले. गरम आहे त्याच्यामुळे थोडंसं हाताला थोडं गरम लागतं. आणि इथे चाकूने कट करून दाखवते म्हणजे थोडा तो थंडही होईल आणि गरम पण लागणार नाही. आणि तुमच्या लक्षात सुद्धा येईल की कशा पद्धतीने उकडलेला आहे तो. थंड झाल्यानंतर पूर्ण मॅश केला तर त्याच्यामध्ये एकही गाठ शिल्लक नव्हती. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्या शेजारी बेल आयकन आहे ते सुद्धा प्रेस करा. त्यामुळे पुढचे आणखी नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर येतील. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.